आता मी म्हणतो ना, आता गणपतीचं आगमन झालं की पाऊस सुरुवात होईल थोडी पण 21 पासून ते 27 चांगला पाऊस पडेल. 21 ते 27 म्हणजे सार्वत्रिक राहील का पाऊस हा? हो, ते चांगला पडणार आहे आणि परतीचा पाऊसही जास्त राहणार आहे यावर्षी. बर, तर परतीचा समजा कधीपासून चालू होईल? परतीचा पाऊस 15 ऑक्टोबर नंतर. 15 परतीचा उशिरा पाऊस आहे यंदा. म्हणजे उशिरा सोयाबीनच्या काढायच्या टायमाला पाऊस. खरं तर परती 17 सप्टेंबरला राजस्थान मधून पाऊस पडतो ते, पण तिथून यावेळेस पडतालाच नाही आणखी. नाही का? नाही. म्हणजे सोयाबीन काढायच्या टायमाला यंदा पाऊस आहेच. आहेच आहे. नाही काही आता. चिंता करू नका, मी सांगतो ना कधी उघड असली की सांगतो ना. हो, नाही तुमच्या मेसेजची तर सगळेजण वाटच बघतात. नाही आता आमच्या इकडं सध्या सोयाबीनच्या शेंगा सध्या भरत येतात, त्याच्यामुळे आता सध्या पाऊस पाहिजे. मग येईल ना, तसं आज हे 2 दिवस ना गणपतीचं उद्या आगमन आहे ना वाटतं. हो, उद्या उद्या. थोडं सुरुवात होणार, तसं आज पडणार आहे बऱ्याच ठिकाणी पाऊस, पण आज भाग बदलत आहे. पण 21चा मग चांगला पाऊस आहे सगळीकडे. बर बर बर. 21 ते मग ना तसं तर 2 तारखेपर्यंत पाऊस आहे. 2 ऑक्टोबर पर्यंत. 2 ऑक्टोबर पर्यंत भाग बदलत बदलत पडणार आहे, पण सगळ्याला जीवदान भेटणार आहे.